हम्म. कसं वाटतं इलेक्ट्रिक स्प्लेंडर चालवल्यावर? खूपच स्मूथ आणि खूपच चांगला पिकअप. इतकं चांगलं ॲक्सेलरेशन अगोदर कधीच फील केलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रेक लावताना किंवा रिव्हर्स घेताना गाडी खूप इझिली सगळ्या प्रकारे नेव्हिगेट होते. कुठल्याही प्रकारचा त्रास वाटत नाही. आणि हा जो एक्सपिरियन्स आहे हा पेट्रोल बाईकपेक्षाही खूप सुपिरियर एक्सपिरियन्स आहे. मला असं वाटतं की
ही खूप चांगल्यापैकी आपण ऑफ रोड आणि इतर कुठल्याही प्रकारच्या रोडवर आता जाऊ शकतो. इतकी चांगली गाडी आता तयार आहे इलेक्ट्रिक स्प्लेंडर. कसं वाटलं तुम्हाला GoGoA1.comच्या इलेक्ट्रिक स्प्लेंडरचा एक्सपिरियन्स? इलेक्ट्रिक स्प्लेंडर एकदम जबरदस्त. अजिबात व्हायब्रेशन्स नाही, एकदम स्मूथ राईड. गिअर टाकायचं, क्लच दाबायचं, अजिबात टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे पेट्रोलची गरज नाही. आजपासून पेट्रोल पंप बंद. फार जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. अवश्य टेस्ट राईड घ्या. शब्दात सांगणं अवघड आहे. GoGoA1चं नाशिकमध्ये ॲथोराईज कन्व्हर्जन सेंटर सुरू झालेलं आहे. जत्रा हॉटेलजवळ त्यांचं शोरूम आहे. अवश्य शोरूमला भेट द्या. यूट्यूब चॅनल आहे त्यांचा GoGoA1 MH15. अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि एकदा शोरूमला येऊन अवश्य टेस्ट राईड घ्या. थँक्यू. थँक्यू.